नमस्कार मित्रांनो, हाक तुमची साथ आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला आज मी विनंती आवाहन करायला आलो. तर मित्रांनो, आपल्या कोकणावर खरंच पावसाने आघात केला आहे आणि मित्रांनो भरपूर मुसळधार पाऊस झाला कोकणामध्ये. चिपळूण देखील 3 दिवस पाण्याखाली होतं आणि रत्नागिरीमध्ये देखील एका ठिकाणी धरण कोसळली आणि रायगडमध्ये देखील धरण कोसळली. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओ मागचं हेच उद्देश आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून हेच सांगायचं आहे की मित्रांनो, आपल्या या कोकणवासियांना तुमच्या माध्यमातून थोडीफार मदत व्हावी. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलेत असेल की तिथली परिस्थिती आता काय आहे ते. तर मित्रांनो, न्यूज चॅनलच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही पाहिलेत असेल. तर मित्रांनो, ही मदत आपल्याला आर्थिक स्वरूपात करायची आहे. तर मित्रांनो, स्क्रीनवर दिलेले 2 पेटीएम गुगल पे नंबर आहेत. तर मित्रांनो, पहिला नंबर आहे तो आपल्या कोकणातील कोकण संस्कृती चॅनलचे संदेदा यांचा आहे, संदेदा. आणि दुसरा आहे तो नंबर आहे कोकणातील यूट्यूबर मी कोकणी निखिल दादा यांचा आहे. तर मित्रांनो, या दोघांच्या पण गुगल पे नंबरवर तुम्ही पेटीएम गुगल पे नंबरवर तुम्ही आर्थिक मदत करू शकता. कमीत कमी जास्त तुम्हाला जेवढी करायची आहे तेवढी तुम्ही मदत करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक, दोन्ही चॅनलच्या व्हिडिओची लिंक, म्हणजे मी कोकणी निखिलदाच्या व्हिडिओची लिंक पण दिलेली आहे आणि कोकण संस्कृती संदेदाच्या व्हिडिओची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.